गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा। आज गणेश चतुर्थीला गणपती नैवेद्याकरिता खास असे मोदक बनवणार आहोत। आज आपण करणार आहोत संदेश मोदक। हे संदेश मोदक साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत। तसेच हे संदेश मोदक चवीला अतिशय स्वादिष्ट लागतात आणि झटपट होतात। आई अन्नपूर्णामध्ये आपले स्वागत आहे। चला तर बनवूया संदेश मोदक। मोदकाकरता लागणारे साहित्य: 2 लिटर दूध, 1 वाटी पिठी साखर, 3 लिंबाचा रस, मोदकामध्ये सारणाकरिता गुलकंद, वेलची पावडर आणि केशर। सर्वप्रथम कढईमध्ये 2 लिटर दूध गरम करायला ठेवू। जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल। मंद आचेवर दूध गरम करायला ठेवले आहे। दूध गरम झाल्यावर 2 चमचे गरम दूध केशरमध्ये टाकून घेऊ। केशर आणि दूध व्यवस्थित एकत्र करून घेऊ। केशर दुधाने मोदकाचा रंग खूप छान येईल। तसेच केशरमुळे मोदक दिसायलाही खूप छान दिसतील। केशर नसेल तर तुम्ही फूड कलर वापरला तरीही चालेल। आता लिंबू रसात अर्धा कप पाणी टाकून मिक्स करून घेऊ। इथे आपण 3 लिंबाचा रस वापरणार आहोत। हे लिंबू पाणी मिश्रण थोडे करून लागेल तसे गरम दुधामध्ये टाकणार आहोत। दूध व्यवस्थित ढवळून त्यात लिंबू पाणी मिश्रण एकत्र करून घेऊ। इथे गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवायची आहे। लिंबाच्या रसाने दूध फाटेल आणि त्यातील पाणी वेगळे होईल। तुम्ही बघू शकता दूध फाटले आहे आणि त्यातील पाणी आणि छेना वेगळे व्हायला सुरुवात झाली आहे। अशा प्रकारे मंद आचेवर दुधातील छेना आणि पाणी वेगळे करून घेऊया। साधारणपणे 2 ते 4 मिनिटात छेना आणि पाणी वेगळे होईल। आता गाळून छेना आणि पाणी वेगळे करून घेऊया। तुम्ही बघू शकता आपल्याला पाहिजे तसा मऊसर छेना तयार झालेला आहे। छेनावर थोडेसे थंड पाणी टाकून धुवून घेऊ। थंड पाणी टाकल्याने संदेश मोदकाला लिंबाचा वास लागणार नाही। आता कपड्याच्या मदतीने छेन्यामधील सर्व पाणी काढून घेऊ। इथे तुम्ही छेना टांगून त्यातील सर्व पाणी काढून घेऊ शकता। बर्फाच्या पाण्यातून काढून छेन्यातील सर्व पाणी पिळून घेऊ। असं केल्याने छेन्यातील लिंबाचा वास जाईल व छेना मऊसर होईल। एका परातमध्ये पिळून घेतलेला छेना घेऊया। तुम्ही बघू शकता छेना खूप छान झालेला आहे। आता हाताने हा छेना छान रगडून घेऊया। साधारणपणे 8 ते 10 मिनिटे हा छेना रगडून घ्यायचा आहे। अशा प्रकारे छेना 8 ते 10 मिनिटं हाताने रगडून घ्यायचा आहे। इथे तुम्ही मिक्सरचा वापर करून छेना मऊसर करून घेऊ शकतात। तुम्ही बघू शकता छेना छान मऊसर झालेला आहे। आता त्यात 7 ते 8 मोठे चमचे पिठी साखर टाकूया। 7 ते 8 मोठे चमचे पिठी साखर म्हणजे साधारण अर्धी वाटी पिठी साखर होईल।
हाताने रगडून ही पिठी साखर आणि छेना एकत्र करून घेऊया। साधारण 5 मिनिटे एकत्र केल्यावर मऊसर मिश्रण तयार होईल। हे मिश्रण कच्चे आहे, आता ते शिजवून घेऊ। गॅसवर कढईमध्ये हे मिश्रण टाकू। इथे गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे। मंद आचेवर शिजवल्याने मिश्रणाला पाणी सुटणार नाही आणि व्यवस्थित शिजेल। मंद आचेवर हे मिश्रण शिजवण्याकरिता अंदाजे 7 ते 8 मिनिटे लागतील। मिश्रणातील साखर पगळून हे मिश्रण अगदी मऊसर पेस्ट सारखे बनेल। हे मिश्रण पुन्हा परातमध्ये काढून घेऊया। मिश्रण थोडेसे थंड झाल्यावर त्याला पुन्हा रगडून घेऊया। आता मिश्रणात केशर दूध टाकूया। केशर दूध थोडे थोडे करून टाकायचे आहे। लागेल तेवढे केशर दूध वापरायचे आहे। मिश्रण पुन्हा हाताने रगडून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता मिश्रण अगदी आपल्याला पाहिजे तसेच परफेक्ट झालेले आहे। आता त्यात वेलची पूड टाकून घेऊया। हाताने रगडून वेलची पूड व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता आपण ह्या मिश्रणापासून मोदक बनवूया। मोदक आपण मोदकाच्या साच्यापासून बनवणार आहोत। थोडे थोडे मिश्रण साच्यामध्ये टाकून घेऊया। तुम्ही बघू शकता मिश्रण एकदम छान खव्यासारखे झालेले आहे। मोदकामध्ये आता गुलकंद टाकणार आहोत। थोडा थोडा गुलकंद प्रत्येक पाकळीत टाकूया। गुलकंदाने मोदकाची चव खूप छान लागेल। इथे तुम्ही गुलकंदाऐवजी तुम्हाला आवडेल तसे ड्रायफ्रूट वापरू शकता। आता साचा बंद करून जास्तीचे मिश्रण काढून घेऊया। तुम्ही बघू शकता संदेश मोदक किती छान दिसत आहे। अशाच प्रकारे आपण अजून एक मोदक करून बघूया। प्रत्येक पाकळीत थोडे थोडे मिश्रण भरूया। मोदकामध्ये सारणऐवजी गुलकंद टाकूया। गुलकंदाऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ताही वापरू शकतात। अशा प्रकारे दाबून मिश्रण व्यवस्थित भरून घ्यायचे आहे। साच्याच्या बाहेरील जास्तीचे मिश्रण काढून घ्यायचे आहे। सुंदर असा संदेश मोदक तयार झालेला आहे। तुम्ही बघू शकता संदेश मोदक दिसायला खूपच छान दिसत आहे। अशाच प्रकारे आपण उरलेले सर्व मोदक करून घेऊ। अशाच प्रकारे तुम्हीही या पद्धतीने संदेश मोदक करून पहा। कसे होतात ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा। आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन प्रकारच्या मोदक रेसिपीसह। पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा।